तन्वी तन्वी मला तो तुला स्पेशल विचारायचं कारण कुडाळ कोकण कडनं तू आली आहेस. कोकणात काय वेगळी मजा असते दिवाळीची? भरपूर मजा असते. खर तर नरकासूर बनवले जातात आमच्या इथे आणि त्याची एक वेगळी कॉम्पिटिशन भरवतात. म्हणजे कोणाचे हात हलतात, कोणाची जीभ बाहेर येते, कोणाच्या डोळ्यात लाल लाईट्स पेटतात, असं काय काय वेगवेगळं, कोणी असं कमरेतून वागतो वगैरे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट या स्पर्धेचं बक्षीसही खूप मोठं असतं आणि सगळी जण मन लावून ते बनवतात. मग आम्ही दरवर्षी नर चतुर्दशीच्या आदल्या दिवशी असे बघायला जायचो बाहेर की कोणाचा कसा आहे कोणाचा कसा आहे, कारण ते असे उभे करून ठेवलेले असायचे. आणि मग दुसऱ्या दिवशी पहाटे त्याचं दहन करायचं, त्यानंतर घरी फराळ तर भरपूर, म्हणजे उठणं वगैरे लावून आंघोळ झाली की फराळ तर म्हणजे एका मोठ्या ताटात बरेच पदार्थ असायचे. मला आता ते काउंटही करता येणार नाहीत. फोडणीच्या पोह्याने सुरुवात होते त्याची, त्यानंतर दुधातले आपले गुळ घालून पोहे, लाडू, चकल्या, कडबोळे, शंकरपाळी, करंजा, कच्च्या पोह्याचा शिवरा, आणि अजून काहीतरी दोन पदार्थ. तिथे मला असं ताट दिसतंय आणि त्या दिवशी कंपल्शन असायचं म्हणजे आई जर की नाही हे सगळं संपलं पाहिजे आजच्या दिवशी, दिवशी याचं वेगळं महत्व आहे, संपायचं नाहीच ते. पण हेच पदार्थ त्या दिवशी खाण्यात एक वेगळी मजा असायची. नक्कीच आता यावर्षी मला घरी जाता येणार नाही, सो मी खूप जास्त मिस करेन. बट ठीक आहे, म्हणजे यावेळेला मी माझं इकडचं घर खूप छान सजवलंय, छोटासा आणि म्हणजे तो करणार आहे मदत असं त्याने ते मोहितांच्या घरात केली आदित्य भाऊजींनी. मी माझ्या घरात बोलते आणि तर मी छोटासा कंदील, लाईट्स आणि मनी प्लांट आणि काय काय मी घेऊन ठेवलंय घरी, सो त्याला छान सजवणार आहे. आणि पण त्या येस अशी असेल यावर्षीची माझी दिवाळी.